नमस्कार मंडळी, या भागात आपण भरताचं वांगं कसं करायचं ते पाहणार आहोत। त्यासाठी इथे मी भरताचं वांगं घेऊन ते चांगलं भाजून घेतलेलं आहे। भरताचं वांगं भाजून झाल्यावर त्यावर आपल्याला झाकण म्हणून कढई अशी उलट बाजूने ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून वाफेमुळे भरताचं वांगं अजून छान सॉफ्ट होईल। आता आपल्याला वांग्याची सालं काढून घ्यायची आहेत। इथे मी भरताच्या वांग्याची सालं काढून घेतलेली आहे। भरताचं वांगं भाजताना अनेक जण त्याला बाहेरून तेलाचा हात लावतात आणि मग वांगं भाजतात, पण हे वांगं स्वच्छ धुवून ते डायरेक्ट भाजून घेतलेलं आहे। वांगं व्यवस्थित भाजलं तर आपोआप सालं निघतात, त्यासाठी वांग्याला तेल लावण्याची गरज नसते। जर तुम्हाला वांग्यात बिया जास्ती वाटत असतील तर त्या पण थोड्या तुम्ही काढल्या तरी चालेल। आणि वांगं स्मॅश करण्यापूर्वी ते एकदा पाहून घ्यायचं। एखाद्या वेळेला वांग्यात अळी असू शकते, अळी असल्यास ती काढून घ्या। भरीत करण्यासाठी लागणारं साहित्य: भरताचं वांगं चांगलं भाजून स्मॅश करून घेतलं आहे। इथे एक कांदा, एक टमाटा चॉप करून घेतला आहे, कोथिंबीर, आलं, लसणाच्या 3 पाकळ्या घेतलेल्या इथे मी, आलं आणि लसूण किसून घेतलेलं आहे, एक हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, वाटाणे, हिंग थोडंसं, मोहरी, हळद, तिखट, फोडणीसाठी तेल। चला तर मग कृतीकडे वळूया। इथे मी कढईत तेल घेतलेलं आहे। तेल गरम झालं आहे, त्यात मोहरी, त्यात मिरची, लसूण, आलं, हिंग, आणि हळद टाकून घेऊ। आता यात कांदा टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ। आता यात आपण टमाटा घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ। थोडी कोथिंबीर सुद्धा घालून घेणार आहोत आणि उरलेली कोथिंबीर आपण गार्निशिंगसाठी ठेवणार आहोत। आता यात वाटाणे घालून घेऊ। आता यात चवीनुसार मीठ घालू आणि मिक्स करून घेऊ। आता आपण यावर एक प्लेट ठेवून, इथे कांदा आणि टमाटा चांगला शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता। आता यात आपण भाजून स्मॅश केलेलं भरीत घालून घेणार आहोत। चांगलं मिक्स करून घ्यायचं। आता यावर परत एकदा ताटली ठेवून 5 मिनिटं गॅस लो फ्लेमवर ठेवून नंतर बंद करून घ्यायचा। कोथिंबीर गार्निशिंगसाठी वापरणार आहोत। आपलं भरीत तयार आहे, ते आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ। जर तुम्हाला ही भरताच्या वांग्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा। तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवरचे लेटेस्ट व्हिडिओज पाहायला मिळतील। धन्यवाद।